प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. फाटल्या 4 सप्तकांनी मॉडर्न होमिओपॅथीची सिनियर कन्सल्टंट डॉक्टर ज्योत्स्ना लाड हांनी किडनी फेल्युअर आणि मॉडर्न होमिओपॅथीचे यशस्वी उपचार हे विशीं माहिती दिली. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान मॉडर्नाच्या दुयेंतींनी हो धोक्याचो पावणो कसो टाळूं येता हे पळयलें. त्रास करपी गंभीर दुयेंसाचेर मॉडर्न होमिओपॅथी आपल्या कितल्याशाच वर्साच्या संशोधनाच्या आदारान हजारांनी दुयेंतींक सामान्य जीवन जगपाक मजत करता. डॉक्टर विजय कुमार माने अखंडितपणान संशोधन करतात आणि होमिओपॅथी उपचार पद्धतीन एक नवी क्रांती हाडटा. उण्या खर्चान खर दुयेंसाक तोंड दिवन मॉडर्न होमिओपॅथी असंख्य पीडित आयज सामान्य जिवीत जगताना दिसतात. खर दुयेंसा जनजागृती करताना होमिओपॅथी उपचार पद्धती सगळ्या अर्थान कशी योग्य आसा हे लेगीत मुखार हाडपाचो उद्देश ह्या कार्यावळींतल्यान करता. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनान लिव्हर सिरोसिसा खातीर मरण येवपी लोकांच्या वाडट्या आंकड्याविशीं खर हुस्को परगटायला. देखून आमच्या प्रेक्षकांक ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आव्हान करता की आमच्या ह्या समाज प्रबोधनात तुम्ही वांटेकार जायात. ही एका तरेची तुमची सामाजिक जबाबदारीच थारता. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युग कार्यावळीन आयज सावन लिव्हर सिरोसिस ह्या गंभीर दुयेंसाचेर डॉक्टर विजय कुमार माने सरांचे खासा मार्गदर्शन तुमकां मेळटलें. लिव्हर सिरोसिस हे अतिशय घातक दुयेंस कळनासतना शरीरान पातळत असता. ताचे निदान जाय मेरेन दुयेंती सामको मरणाच्या दारान पाविल्लो असता. हालींच नामनेचे बॉलिवूड अभिनेते बिग बी हांणी लेगीत आपल्या लिव्हराची कार्यक्षमता उणी जाल्या अशें जाहीरपणान सांगिल्लें. कांय वर्सां पयलीं तांच्या शरीरान हेपेटायटीस ह्या जंतून संक्रमण केल्ल्यान तांच्या लिव्हराची कार्यक्षमता 75% उणी जाल्ल्याचे वैजकी तज्ञांक दिसून आयिल्लें. सांगपाचो तात्पर्य इतलोच की लिव्हर संबंधित दुयेंसा विशीं तुमी सामके सतर्क रावपाक जाय. आधुनिक जीवनशैलीक लागून तुमी स्वताच कळनासतना शरीराक लुकसाण करतात. हे तुमी टाळपाक जाय. समाज सुदृढ जावपाक जाय. पूण जिविताक वेडो घाल्ल्या ह्या खर आनी गंभीर दुयेंसाक आडावपाचें काम मॉडर्न होमिओपॅथी वरवीं कशें करतात हाचो प्रत्यक्ष अनुभव लिव्हर सिरोसिस आनी मॉडर्न होमिओपॅथीच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमकां मेळटलो. तेन्ना लक्ष दियात आनी आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. गेले काही भाग आपण लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजाराबाबत माहिती करून घेतोय आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात स्वागत आहे. नमस्कार. नमस्कार. तर सर, आपण जसं म्हटलं असं गेले काही भाग आपण लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजारावरती चर्चा करतोय. अनेक त्याचे पैलू आपण बघितलेले आहेत. कशा प्रकारे तो आजार आहे, कशा प्रकारे त्याची लक्षणं आहेत, उपचार कशा प्रकारे आपण करतो, या सगळ्या विषयी आपण बोलतोच आहे. आपण पाहिलं ज्याप्रमाणे राखी यांचा अनुभव होता त्याचप्रमाणे आपल्यासोबत मारुती देसाई यांचाही अनुभव आहे. त्यांच्याच तोंडून ऐकूया की त्यांना कशा प्रकारे हा लिव्हर सिरोसिस आजारातनं पूर्णपणे मुक्तता मिळाली केवळ मॉडर्न होमिओपॅथीद्वारे. माझे नाव श्री मारुती दत्तात्रय देसाई, वय वर्षे 53. माझं गाव कोल्हापूर हे आहे. माझं शिक्षणही कोल्हापूर येथेच पूर्ण झालेले आहे. 8 ऑगस्ट 1986च्या दरम्यान मी कॉलेजला जात असतानाच 8 दिवस मला दम लागल्यासारखं, धाप लागल्यासारखं आणि अशक्तपणा जाणवू लागला. आठवड्यानंतर मला अचानकपणे रक्ताची उलटी झाली. संडासला काळं व्हायला लागलं. त्यामुळे मी 1-2 दिवसाची वाट बघून मी मिरज येथील डॉक्टरांच्याकडे उपचारासाठी गेलो. तिथे त्या डॉक्टरांच्याकडून तपासण्या झाल्यानंतर लिव्हर सोरायसिसचं निदान करण्यात आलं आणि त्या लिव्हर सोरायच्या निदानामध्ये अन्ननलिकेतील रक्तवाहिन्या फुटून रक्तस्राव होऊन उलटी वाटे आणि संडास वाटे त्याचा इफेक्ट जाणवत होता आणि अंग पांढरं फडफडीत पडलं होतं. म्हणजे अंगातला उत्साह संपूर्ण गेला होता.
त्यामुळे थोडीशी नाराजी आणि गंभीर आजार असेल अशी आज सुरुवातीची एक मानसिक भावना माझी झाली होती. आणि अशा परिस्थितीत ह्यावर इलाज संदर्भात माझ्या सगळ्या आशा जवळजवळ मावळत चालल्या होत्या आणि मला जादा करून विश्रांतीचा सल्ला देण्यात आला होता. दरम्यानच्या कालामध्ये सदरच्या अन्ननलिकेतील रक्तवाहिन्या नादुरुस्त झालेल्या, फुटलेल्या जोडण्यासाठी मला प्राथमिक उपचारानंतर मी मुंबईच्या डॉक्टरांच्याकडे गेलो आणि तिथे मी 1-2 वर्षे उपचार घेतले आणि तिथून मी परत कोल्हापूर येथे आलो. परत 7 ते 8 वर्षे मला ह्याचा 2 वर्षे उपचारानंतर 7 ते 8 वर्षे त्याचा त्रास जाणवला नाही. त्याच्यानंतर पुन्हा तो त्रास जाणवल्यानंतर पुन्हा आणि मला मुंबईला सदरच्या उपचारासाठी जावं लागत होतं. मी डॉक्टरांच्या कडे बऱ्याच वेळाला चौकशी केली की ह्या संदर्भात कायमस्वरूपाचा काय इलाज असेल तर मला तो सांगा. पण डॉक्टर मला वेळच्या वेळेला सांगत होते हे असं होतच राहणार. जेव्हा ब्लडिंग होईल त्याच वेळेला ह्या रक्तवाहिन्या बँडेड कराव्या लागतील. मग असेच मी उपचार त्यांच्याकडे घेत होत होतो आणि नंतर मला डॉक्टरांच्याकडून सांगण्यात आलं की ह्याच्यावर जर तुम्हाला इलाज असेल तर लिव्हर ट्रान्सप्लांट हा एकमेवच उपचार आहे. गेल्या 3 वर्षापासून तरी मला 2-2, 3-3 महिन्याला ब्लिडिंग व्हायला लागलं होतं. त्यामुळे तरी मी इतका बेजार झालो होतो की याच्यावर कायम स्वरूपाचे इलाज शोधण्याच्या प्रक्रियेत मी वेगवेगळ्या जाहिरातीतून किंवा मासिकामधून ह्या आजाराच्या संदर्भात माहिती घेत होतो. आणि अचानक मला कागलमध्ये एका आयुर्वेदिक डॉक्टरांच्याकडे गेलो असताना तिथं मला मासिक चालण्यात मिळालं आणि त्यात डॉक्टर विजयकुमार माने यांच्या दवाखान्याची, होमिओपॅथिक दवाखान्याची माहिती मला त्यात आढळून आली. मी डॉक्टर विजय माने यांच्याकडे कोल्हापूर येथे स्वतः मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंही डॉक्टर विजय माने यांच्याकडे त्या संदर्भात भेट घेण्यासाठी आलो. तिथे आल्यानंतर डॉक्टर विजय माने यांची मी प्रथम भेट घेतली आणि मी माझे सर्व माझ्या आजारासंदर्भातील सर्व फाईल्स आणि रिपोर्ट्स त्यांना दाखवले. त्यांनी मला एक नवा आशावाद ह्या आजारासंदर्भात सुरुवातीला सांगितला आणि माझी सर्व व्यथा त्याने ऐकून घेऊन आपल्याकडे ह्या संदर्भात कायमस्वरूपाचा औषधोपचार होईल याची ग्वाही दिली. तसेच माझे बिघडलेले मानसिक संतुलन याला आधार देऊन त्यांनी पुढं ह्या आजारात पूर्ण भरण्याची उमेद आणि इच्छा मला दिली. गेले वर्षभर मी त्यांच्याकडून उपचार घेत आहे. गेल्या वर्षभरापूर्वी माझं या जो आजारासंदर्भात ब्लडिंग होत होतं ते गेले 8 महिने माझे ब्लडिंग थांबलेलं आहे. मला त्यांनी जी औषधची ट्रीटमेंट चालू केली त्या वर्षभराच्या कालावधीच्या अगोदर मला जे ब्लडिंग आणि संडासवाटे रक्त जात होतं ते ह्या गेल्या 8 महिन्यापासून झालेलं नाही आहे. आणि मला जो पूर्वी त्रास होत होता म्हणजे दम भरणे, अंगात अशक्तपणा येणे, परत माझ्या रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण फारच कमी होतं. 7 ते 8 हिमोग्लोबिन होतं. प्लेटलेट्स माझ्या 20 ते 30 हजारपर्यंत खाली आल्या होत्या. आणि त्या सर्व ह्या रिपोर्टमध्ये ह्या गेल्या 6 महिन्यापासून बरीचशी वाढ झालेली आहे. मी गेले 1 वर्षभरापासून डॉक्टर विजय माने यांच्या मॉडर्न होमिओपॅथिकमधून उपचार घेत आहे. मला गेल्या वर्षभरात जो होणारा त्रास होत होता तो आता जवळजवळ 75% ते 80% कमी झालेला आहे. 7 ते 8% असणारं हिमोग्लोबिनचं प्रमाण 13वर गेलेलं आहे. तसेच प्लेटलेट्स माझ्या
20 ते 30 हजार होत्या त्या आता ह्या 6 महिन्यामध्ये 75,000 प्लेटलेट्स झालेले आहेत. तसेच इतर रक्तातील घटकांची वाढ झालेली आहे. माझं पूर्वी वजन 42 ते 45च्या वरती 10 वर्ष इतकं खाली आलं होतं, ते आता वजन माझं 50 ते 53च्या दरम्यान गेले 6 महिने 2-2 किलो वाढत माझं आज वजन 53 किलो झालेलं आहे. म्हणजे वर्षभरामध्ये त्यांच्या औषधाच्या उपचारामुळे माझी प्रकृती दिवसेंदिवस चांगली होत चाललेली आहे. आणि त्यांचे हे जे उपचार आहेत ते खरोखरच एका म्हणजे पूर्ण अशा लोप पावलेल्या पेशंटला फलदायी आहेत असे मला तरी माझ्या ह्याच्यावरून वाटत आहे. आणि मला त्यांनी आपण पूर्ण आजार हा बरं करून सांगितलेल्या अशा आशेवर त्यांच्या आशेवर मी आज त्यांचं औषध पूर्ण करणार ह्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि त्यांच्या ह्या पुढील आयुष्याच्या जगण्याच्या उमेदीच्या आशेवर माझा जो शरीरामध्ये असणारा जो आळस होता, जगण्याची नाउमेद झाली होती, त्याला एक संजीवनी मिळाल्यासारखी मला तरी आज वाटत आहे. डॉक्टर विजयकुमार माने हे गेले 20 वर्षे होमिओपॅथिक संशोधक आहेत आणि त्यांनी ह्या होमिओपॅथिक औषध निर्मितीतून गेले 20 वर्षे ते रुग्णांना सेवा देत आहेत. आणि त्यांच्या सेवेतून अनेक हजारो रुग्ण उपचार करून बरे झालेले आहेत. आणि त्या रुग्णापैकीच मी एक रुग्ण त्यांच्या औषधाचा आज चांगल्या सुस्थितीत आलेला पेशंट आहे. त्यांचे उपचार खरोखरच घेण्यासारखे आहेत. आणि ते माझ्यासारख्या इतर जरी कुणी रोगग्रस्त रुग्णाने त्यांच्या सेवेचा औषधाचा उपचार करून घेतला तर ते खरोखरच त्यांना दवाखान्याची सुद्धा इतर गरज भासणार नाही असं एक माझं वैयक्तिक मत झालेलं आहे. आणि डॉक्टर विजय मानेंच्या उपचारामुळे मला जी शस्त्रक्रिया करावी लागणार होती ती माझी पूर्ण खात्री झालेली आहे की मला आता इथून पुढे शस्त्रक्रिया करावी लागणार नाही. मी त्यांच्या उपचारानंच पूर्ण बरं होईल अशी माझा आत्मविश्वास आणि माझी इच्छाशक्तीसुद्धा तशी झालेली आहे. लिव्हर सिरोसिसबद्दल आणखीन आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत, असेच अनुभव आपण पाहणार आहोत. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट.
ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजाराबाबत आपण मार्गदर्शन करून घेतोय. तसं आपण बघितलं की दोन आपण आत्ता या अनुभव ऐकले, या राखी ज्या आहेत त्यांचं आणि आपण मारुती देसाई यांचंही ऐकलं. खूप अत्यंत असे गंभीर त्यांना आजार झालेले होते. काय सांगाल तुम्ही, ते ह्या दोन्ही केसेस तुम्ही कशा प्रकारे हँडल केल्यात? रजनी राखे ज्या होत्या ह्या पाटस तालुका दौंड इथल्या पेशंट आहेत. त्यांना पण लिव्हर सिरोसिस अनेक वर्षांपासून होतं. त्यांना ऑटो इम्युन लिव्हर सिरोसिस होतं किंवा क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस. त्यांना पण रिपीटेडली ऍडमिट व्हायला लागायचं, धाप लागायची, रक्ताच्या उलट्या व्हायच्या, हिमोग्लोबिन कमी यायचं, प्लेटलेट कमी यायचं आणि अंगाला सूज यायची, ही लक्षणं दिसायची. आपली ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर त्यांना पण लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिलेला होता. पण लिव्हर ट्रान्सप्लांटला न जाता त्या आपल्या ट्रीटमेंटकडे आपल्याकडे आल्या मॉडर्न होमिओपॅथीकडे आणि आज त्या पूर्ण सामान्य जीवन जगतायत. त्या बऱ्या झालेल्या आहेत कारण त्यांचे रिपोर्ट सगळे चांगले आहेत. आपल्याकडे आल्यानंतर त्यांना पहिल्या महिन्यापासून ह्या लक्षणांमध्ये फरक पडायला लागला. त्यांचा दम कमी आला, त्यांना हॉस्पिटलायझेशन आपल्याकडे आल्यापासून एकदाही करायला लागलेलं नाही, रक्त चढवावं लागत नाही, आता उलट्या होत नाहीत, त्यांना अंगाची सूज गेलेली आहे आणि पूर्णपणे सामान्य आयुष्य त्या जगायला लागलेले आहेत. तसेच दुसरे पेशंट जे आहेत मारुती देसाई, त्यांचं पण आपण बघितलं की त्यांना आपण वारंवार रक्ताच्या उलट्या व्हायच्या आणि रक्ताच्या उलट्या झाल्यामुळं त्यांना का रक्ताच्या उलट्या होतात, कारण त्यांच्यामध्ये बाकीची लक्षणं नव्हती. रक्ताच्या का उलट्या होतात म्हणून ज्यावेळेला तपासण्या केल्या गेल्या त्यावेळेला त्यांचा आजार हा डायग्नोसिस झाला की त्यांना लिव्हर सिरोसिस आहे. मग आपल्या ट्रीटमेंट आपल्याकडे आल्यानंतर त्यांना रक्ताच्या उलट्या व्हायचं प्रमाण हे बंद झालं. आपल्याकडे आल्यानंतर त्यांना बँडिंग फक्त एकदाच करावं लागलं. त्यानंतर बँडिंग करायचं पूर्णपणानं थांबून गेलं आणि रक्ताच्या उलट्या ह्या पूर्णपणानं बंद झाल्या. आता सध्या ते सामान्य आयुष्य जगतात. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे धान्य दुकानाचा, ते आता चांगल्या प्रकारे करतात. बुधरगड तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव आहे आणि आज सामान्य आयुष्य ते जगायला लागले. तर ही फार महत्वाची गोष्ट आहे की घरी राहून आपण रुग्णांना जे उपचार करतो आणि त्यातून रुग्ण हा सामान्य आयुष्य टुवर्ड्स नॉर्मल्सीकडे येतो आणि सामान्य आयुष्य जगला जातो, त्याची आयुष्य मर्यादा वाढते, तो जास्तीत जास्त जगतो. ही खूप महत्वाची गोष्ट मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचाराद्वारे होते असं मला वाटतं. नक्कीच सर, आपण लिव्हर सिरोसिस बद्दल बोलतोय. ही लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर आपण औषध देतोय, आपण उपचार पद्धती करतोय, परंतु हा आजार जेव्हा झालेला असतो तेव्हा त्या रुग्णाचं आहार आणि पथ्य हे कशा प्रकारे असलं पाहिजे हे तुम्ही त्यांना गाईड करता का प्रॉपर? मला वाटतं आपण आधी सुद्धा याच्यावर बोललोय, तरी पण बोलायला हरकत नाही की जे नॉन व्हेजिटेरियन पेशंट असतील त्यांनी त्यांच्या आहारामध्ये मटन आणि चिकन हे पूर्णपणानं वर्ज्य करायला पाहिजे. आपण ऐकलं असेल की भारतामध्ये मिळणारं चिकन जे आहे ते हेल्दी नाही आहे आणि इथं चिकन वाढावं लवकर म्हणून त्यांना जेंटामायसिन सारखी अँटीबायोटिक्सची आणि स्टिरॉइडची इंजेक्शन दिली जातात आणि ते हेल्दी नाही आहे. त्याच्यामुळे पण काही आजार निर्माण होतात असं दिसून आलेलं आहे. मटण खाणं पण, कारण मटण पचायला जड असल्यामुळे या रुग्णांमध्ये मटण पचत नाही, त्यामुळे मटण खाणं पण या रुग्णांनी टाळायला पाहिजे. पण हे रुग्ण मासे आणि अंडी हे काही प्रमाणामध्ये खाऊ शकतात. उकडलेली अंडी आणि मासे हे खाऊ शकतात. जेवणामध्ये यांनी मिठाचं प्रमाण कमी ठेवायला पाहिजे, साधारणपणे 3 ते 4 ग्रॅम एवढं मीठ ठेवायला पाहिजे. तेलाचं प्रमाण एकदम कमी वर्ज्य करायला पाहिजे, अतिशय कमी प्रमाणामध्ये तेल खायला पाहिजे. तळलेले पदार्थ पूर्ण टाळायला पाहिजेत. काजू आणि शेंगदाण्यासारखे पदार्थ हे टाळायला पाहिजे. पण त्यांनी हाय प्रोटीन इंटेक घ्यायला पाहिजे आणि लो सोडियम इंटेक घ्यायला पाहिजे. हे प्रामुख्याने लिव्हर सिरोसिसच्या रुग्णांनी पाळावयाचं पथ्य आहे. नक्कीच, आपण लिव्हर सिरोसिस बद्दल बोलतोय. आणखी असे काही पेशंट्स आहेत, काही रुग्ण आहेत, त्यांचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत. लिव्हर सिरोसिस बद्दल सरांकडनं मार्गदर्शनही करून घेणार आहोत. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो.
जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजाराबाबत आपण मार्गदर्शन करून घेतोय. मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेणारे अनेक रुग्ण आतापर्यंत आपण पाहिलेत, त्यांचे अनुभव ऐकलेत. त्यांच्याच तोंडून ऐकूया की त्यांना कशा प्रकारे हा लिव्हर सिरोसिस आजारातनं पूर्णपणे मुक्तता मिळाली केवळ मॉडर्न होमिओपॅथीद्वारे. माझे पती मारुती दत्तात्रय देसाई ह्यासनी लेवरचा आजार असल्यामुळे त्याने आम्ही कित्येक दिवस उपचार केला पण कमी झाले नाही. म्हणून आम्ही तेव्हा आम्हाला डॉक्टर विजय माने यांचा पत्ता वाचला. तेव्हा आम्ही डॉक्टर विजय माने यांच्याकडे आलो. तेव्हा त्यांनी आम्हाला संपूर्ण बरे करीन अशी त्यांनी सांगितलं. ताई तुमचं मिस्टर बरं होतील, एकदम काय काळजी करू नका असं सांगितलं. त्यानंतर आम्ही 1 महिना झालं औषध चालू केल्यामुळे त्यांच्या ह्याच्यात जास्त प्रगती वाढू लागली. ते 1 किलोमीटर चालून यायला लागले. त्यांची सगळी शुगर BP सगळे नॉर्मल आली. रक्तामध्ये त्यांचे पेशी वाढल्या. परत त्यासनी व्यवस्थित जेवतात. अशीच आम्ही 5-6 महिने औषध खाल्ल्यामुळे जास्त प्रगती यांच्यामध्ये झाली. आणि असंच तुम्ही पण औषध घ्या. आमचे मिस्टर बरे झाले, तसंच तुम्ही पण त्यांचा डॉक्टर विजय माने यांचा सल्ला घेऊन औषध घ्या. लिव्हर सिरोसिस या दुर्धर आजाराबाबत आपण मार्गदर्शन करून घेतोय. सर, तुम्ही हाय प्रोटीन डाएटबद्दल म्हणालात. लिव्हर आपली जेव्हा कुठेतरी थोडी डॅमेज झालेली असते तेव्हा प्रोटीन्स पचायला मला वाटतं थोडेसे आपल्याला जड पडत असतील. जर का तर अशा प्रकारे प्रॉब्लेम्स यांना येऊ शकतो का? म्हणजे या रुग्णांना प्रोटीन्स पचायला जड पडतात असं नाही. त्याच्यामध्ये प्रोटीन लॉस होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोटात पाणी होत असल्यामुळे प्रोटीन तयार व्हायची प्रोसेस ही मंद झालेली असते लिव्हरकडे. त्यामुळे त्यांना प्रोटीन इंटेक जास्त घेणं हे आवश्यक असतं. आणि प्रोटीन इंटेक जास्त घेण्यासाठी मग अंडी, मटन किंवा डाळी किंवा मग ॲडिशनल प्रोटीन, म्हणजे प्रोटीनच्या पावडर्स मार्केटमध्ये मिळतात, त्या प्रोटीन पावडर्स घ्यायला पाहिजे. नक्कीच. सर, आपण जसं म्हटलं त्याप्रमाणे लिव्हर सिरोसिस बद्दल आपण ही सगळी चर्चा केलेली आहे. त्याचे आजारचे जे लक्षणं आहेत ते बघितली, उपाय जे आहेत ते बघितले. तुमच्याकडे अनेक रुग्ण आलेले आहेत, त्यांनाही तुम्ही खूप यशस्वी प्रकारे ट्रीट केलेले आहात. जाता जाता तुम्हाला हा विषय थांबवताना मला विचारायचं आहे की एक जागरूकतेच्या दृष्टीने तुम्ही जसं म्हटलात तसं तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, या आजाराशी संबंध कशा प्रकारे जागरूकता त्यांनी बाळगायला पाहिजे? माझी प्रेक्षकांना ही विनंती राहील की आपल्या ह्या मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारी उपचार पद्धतीद्वारे आपण रुग्णाला बरं करत आहोत. आपली उपचार पद्धती ही अल्टरनेटिव्ह पर्यायी उपचार पद्धती आहे आणि आपल्याला दिसून आलेलं आहे की मॉडर्न होमिओपॅथीची लिव्हर सिरोसिसवर घेतलेल्या उपचारानंतर लिव्हर ट्रान्सप्लांट करायला जायची गरज भासत नाही. लिव्हर ट्रान्सप्लांट शिवाय आपल्याकडनं आजार बरा होतो असं अनेक पेशंटच्याद्वारे, त्यांच्या रिपोर्ट्सद्वारे आपल्याला दिसून आलेलं आहे. तर या गोष्टीचा माझी समाजाला विनंती आहे आपल्या माध्यमातून की ह्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये व्हावा आणि फक्त महाराष्ट्राचं न राहता पूर्ण भारतामध्ये व्हावा. किंबहुना मी थोडं पुढे जाऊन असं म्हणेल की पूर्ण जगाला ह्या क्रांतिकारी मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीची गरज आहे आणि पूर्ण जगभर ह्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार जर झाला तर लोक आजारातून मुक्त होतील, आणखी त्यांना ॲडिशनल लाईफ मिळेल आणि पुढचं आयुष्य ते आनंदी जगू शकतील. ह्या गोष्टी आमच्याकडनं होत अशी मी आशा आणि आपल्याला विनंती करतो. सर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे ही जागरूकता नक्कीच होईल. आपण लिव्हर सिरोसिस बद्दल जे उपाय आहेत, कशा प्रकारे आहेत ते बघितलेत. मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे क्रांतिकारी ठरते या आजारांवरती तेही आपण पाहिलेलं आहे. तुम्ही या सगळ्या विषयावरती इथे आलात आणि छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. तर लिव्हर सिरोसिस या विषयावरती आपण संपूर्ण मार्गदर्शन सरांकडून घेतलेलंच आहे. या विषयावरती आणखीनही तुम्हाला काही माहिती करून घ्यायची असेल, काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009.
वेबसाईट modernhomeopathy.co.in, ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने आणि लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.